पोचपावती म्हणून सदस्यत्व बहाल करण्यात येत आहे शिवसेनेचं। झेंडा अरे तो आहे ना, तो कुठे गेले ते? नाही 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 छोटे, अरे बाबा ते दुसरे आहेत ना, कुठे दुपट्टेवाला? हा तिकडे। या ठिकाणी संपूर्ण प्रहार संघटनेसह आदरणीय बच्चू कडू हे शिवसेना मुख्य नेते व राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते शिवसेनेत प्रवेश करत आहे। त्यांच्या हातात हा हिंदुत्वाचा, शिवसेनेचा, छत्रपतींचा भगवा दिला जात आहे। त्यांच्या बरोबर त्यांचे सर्व सहकारी सुद्धा या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत। सर्वांचं सहर्ष स्वागत। आपल्या सगळ्यांना कल्पना असेलच, आजचा हा राजकीय घडामोडीचा क्षण जो आहे तो ऐतिहासिक क्षण आहे। शिवसेनेच्या परिवारामध्ये माजी आमदार व माजी मंत्री असलेले बच्चू कडू साहेब यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश झालेला आहे। महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय महत्वाचा क्षण म्हटला तरी त्याच्यामध्ये आपल्याला वावगे वाटू नये। आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी बच्चू कडू यांचा शिवसेनेमध्ये, आदरणीय शिवसेना मुख्य नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांच्या सर्व सहकाऱ्यांसह या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे। पण असेल की दिव्यांग मंत्री असताना त्यांनी अनेक दिव्यांग व्यक्तींना मदत केलेली आहे। सामाजिक असेल, आर्थिक असेल किंवा आरोग्याची मदत असेल, सर्व प्रकारची मदत त्यांनी दिव्यांग मंत्री असताना केलेली आहे। आदरणीय साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि आता हा शिवसेनेचा, छत्रपती शिवरायांचा, हिंदुत्वाचा भगवा, बाळासाहेबांचा भगवा, दिघे साहेबांचा भगवा आदरणीय शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते हा बच्चू कडूंच्या हातात दिलेला आहे। बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की।